शुक्रवार न्यूजात तुमका स्वागत करता। सरकारल्या आदेशाप्रमाणे सरकारी आणि अनुदानित शाळेत शिक्षण शिकचे 9वी आणि 10वी विद्यार्थ्याक दनपारचे जेवणात ताती दिवचे जिल्हा स्तराच्या कार्यक्रमाक जिल्हा पंचायत सीईओ ईश्वरकुमार कांदू हेमी सुरुवात केले। कारवार तालुकाच्या शिरवाड आशिल्ले कर्नाटक पब्लिक स्कूल हांगा शुक्रवाराक विद्यार्थ्याक दनपार जेवणात ताती दिवन ईश्वरकुमार कांदू हेमी सुरुवात केले। श्रावण मास सुरू आशिल्ल्यान कारवार शहराच्या दैवज्ञ भवनात शुक्रवार दिवस दैवज्ञ ब्राह्मण महिला संघावतीन ललित सहस्रनाम पठण हळदी कुंकुम कार्यक्रम जालो। दैवज्ञ ब्राह्मण महिला संघावतीन गेल्या 25 वर्सांच्यान श्रावण महिन्याच्या प्रथम आठवड्यात ललिता सहस्रनाम पठण हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करत येयलात। ह्या वर्साक बी तेमी उमेजीन आणि भक्तीन कार्यक्रम सादर केले। दर वर्ष दैवज्ञ ब्राह्मण महिला संघातर्फे दैवज्ञ भवनाक श्रावणाच्या फर्स्ट शुक्रवाराक आम्ही ललिता सहस्रनाम कुंकुमार्चन आणि हळदी कुंकुम हे गेली 25 वर्सांच्यान आम्ही करते आसात। हेजे महत्व म्हळ्यार स्वामीजीन सांगिल्लें आसा की एक सामूहिक एक हे ललिता सहस्रनाम केल्यार तेजे महत्व खूप आसा। खरं तुम्ही करातच, पण हेजे सामूहिक केल्यार एक समाजाक अभिवृद्धीसाठी बरें जाता म्हणून सांगिल्लें आसा। त्याप्रमाणे आम्ही आजपर्यंत करते येईल आसात। घरात बेकायदेशीर दवरिल्ले सुमार 2 लाख रुपये किमतीचे श्रीगंधाचे लाकूड वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी जप्त केले आणि एक व्यक्तीक अटक केले। ही घटना यल्लापूर तालुक्यात घडली। यल्लापूर तालुक्याच्या मंचिकेरी भागात गणेश सोमो लमाणी हेमगेल घरात श्रीगंधाचे लाकूड लिपोवन दवरिल्ले बद्दल नक्की माहिती मेळिल्ल्यान धाड घाईले वन विभागाच्या अधिकारीन 52 kg श्रीगंधाचे लाकूड जप्त केले आणि गणेश लमाणी हेमका अटक केले। कारवार तालुक्याच्या सिद्धर श्री नरशिव देवस्थानात श्रावण महिन्याचे विशेष पूजा आणि धार्मिक कार्यक्रम रेस्तवारच्यान सुरू झाली। सिद्धर ग्रामाच्या श्री नरशिव देवस्थानात दर वर्ष श्रावण महिन्यात विशेष धार्मिक कार्यक्रम जाता। तसेच ह्या वर्साक बी ऑगस्ट 17 तारखेच्यान विशेष पूजा आणि इतर धार्मिक कार्यक्रम सुरू झाला। ऑगस्ट 17 तारखेक सकाळी 9 वाजता देवस्थानात गणपती पूजन, संकल्प, अभिषेक आणि इतर विधिविधान झाले। दनपारा 12 वाजता मंगळारती आणि तीर्थप्रसाद वितरण झाले। तसेच कुळावी भक्त आणि सार्वजनिकाक विविध सेवेक अवकाश असा। देवस्थानाच्या प्रशासकीय मंडळीन ठरयल्या नियमाप्रमाणे विविध सेवेक अवकाश मेळटा। ब्रेस्तवाराक भक्त, कुळावी भक्त आणि सार्वजनिक मेळ श्रावण महिन्याचे विशेष कार्यक्रम सादर केले। भक्तान भजन, नामस्तोत्र पठण करून देवाल्या कृपेक पात्र झाले।
नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक धार्मिक पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान. आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा होम हवन लग्न मुंज गृहप्रवेश असे सगळे शुभकार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात. 87 वर्सांच्यान ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट. भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता. तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंह मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार. खूप जास्त शुगर लेवल अशा लोकां खातीर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीच्या शुगर कंट्रोल ज्युसा बरोबर चंद्रगिरी नेचर क्यूर कंपनीचे शुगर नील कॅप्सूल कोणाचे पेशंट खूप वाढू लागलात. त्यांच्यासाठी चंद्रगिरी नेचर क्यूर घेऊन येते असा जॉईंट केअर ज्यूस आणि जॉईंट केअर कॅप्सूल. अधिक माहितीसाठी 8888029880 या नंबराचेर व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. अधिकृत विक्रेते गोविंद आयुर्वेदिक शॉप, मेन रोड, सदाशिवगड, कारवार. जिल्हाधिकारी गंगूबाई मानकर हेमी कारवार शहराच्या केईबी लागीं आशिल्ल्या अंगणवाडी केंद्रात भेट दिवन तांची व्यवस्था पडताळण केले. अंगणवाडी केंद्रात येयले जिल्हाधिकारी अंगणवाडीक पुरवठा जावचे चिक्की कडधान्य ताती आणि इतर वस्तूची माहिती घेतले. तसेच अंगणवाडी केंद्राच्या भुरग्याली आणि अंगणवाडी कार्यकर्ता सहाय्यकाली हाजरी पळयले. नंतर कार्यकर्त्याक आणि सहाय्यकाक आपली गरजेची सूचना दिले. ಚಿಕ್ಕಿ ಒಂದು ಸರಿ ಇಲ್ಲ ಆದ್ರೆ ನಿಮಗೆ ಒಳ್ಳೆದಿದೆ, ಕ್ವಾಲಿಟಿ ಒಳ್ಳೆ ಇದೆ, ತಿನ್ನುವಾಗ ಚಲೋ ರುಚಿ ಇದೆ. ಆದ್ರೆ ಹೀಗೆ ಕೈಗೆಲ್ಲ ಬೋಲ್ ಬೋಲ್ ಫಲೆ ಬೋಲ್ ಬರುತ್ತಾ ಅಂದ್ರೆ ಅದೊಂದು ಜ್ಞಾನದೊಂದಿಗೆ ಓದ್ಬೇಕು. ಸುಮ್ಮನೆ ABCD ಅಂತ ಬೈಪಟ್ ಮಾಡಿ ಓದ್ಲಿಕ್ಕೆ ಕಳಿಸ್ಬೇಡಿ. ಲೆಟರ್ಸ್ ಗೊತ್ತಾಗ್ಬೇಕು. ಇದೇನು ಸರಿ ಸರಿ ಇದೇನು ಇದು ಕನ್ನಡ ಬರುತ್ತಾ? ಇದೇನು ಬರೀತಾನೆ ಇದು ತಗೊಂಡು ಇದೇನು ಇದು एक गुडानात बेकायदेशीर दवरिल्ले सुमार 5100 किलो राशन कार्डार मेळचे तांदूळ पत्तो लागलो आणि अधिकाऱ्यांनी ते तांदूळ जप्त केले. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या भटकळ व्यंकटापूर ग्रामात फूड इन्स्पेक्टर आणि इतर अधिकाऱ्यांनी मेळून धाड घाईल तेन्ना एक गुडानात बेकायदेशीर संग्रह केल्ले 5100 kg राशन कार्डाचेर मेळचे तांदूळ पत्तो लागले. गुडानात 50 किलोचे 102 चील मेळ्ळी. या प्रकरणासंबंध गुलाब साब, अब्दुल रहमान, इम्तियाज हेमका अटक केला आणि फरार झालेल्या एक व्यक्तीलो शोध सुरू असा. ISI मार्क नाशिले आणि अर्ध आशिल्ले हेल्मेट कारवार शहराच्या संचारी पोलिसांनी शुक्रवारच्यान जप्त करचे कार्य सुरू केला. द्विचक्र वाहनाचेर हेल्मेट घालून संचार करूंक जाय असो कायदो लागू आसा, पण काही लोक कायदो पालन करच्या विचारान हेल्मेट घालतात किंवा पोलीस फायन घालतले ह्या भयेन हेल्मेट घालून संचार करतात. जाल्यार आपलो जीव वाचोवन घेवच्या विचारान उत्तम गुणवत्तेचे आणि पूर्ण हेल्मेट घालनात. असले बायक सवाराक शुक्रवाराक संचारी पोलिसांनी समजून सांगून ISI मार्क नाशिल्ले आनी अर्ध हेल्मेट काडून घेयले.
आयच्या इतलोच न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.